सणासुदीचे दिवस चालू आहेत. खूप गोडाधोडाचे प्रकार बनवले, खाऊन सुद्धा झाले. पण आता जर चटपटीत असं काहीतरी खायची इच्छा असेल ना, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पोहा मसाला पुरी. आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोह्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. आता ह्याच्यात पाणी घालून एक 5 मिनिटं आपण ठेवून द्यायचे. इथे मी मुगाची डाळ 1 कप घेतलेली होती आणि ती 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. ती आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. 1 टेबलस्पून आल्या लसणाची पेस्ट आणि हे 3 तिखट मिरच्या घालणार आहे. थोडंसं पाणी घालून आता हे वाटून घ्यायचं आहे. छान असं हे बारीक वाटलेलं आहे, बघू शकता. आणि भिजवलेले पोहे असे थोडेसे पाणी काढायचं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता हे सुद्धा आपण परातीत काढून घेऊया. इथे मी पाव कप रवा घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे पुऱ्या खूप वेळ फुगलेल्या राहतात. अर्धा टीस्पून हळद, 1.5 टेबलस्पून धणे जिरे पावडर, 2 टीस्पून चिली फ्लेक्स, 1 टीस्पून ओवा, चवीप्रमाणे मीठ, अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन कप कणिक घेतलेली आहे. कणिक मळताना जर लागलं तरच पाणी घालायचंय, नाहीतर ह्याच्यातच आपण पीठ मळून घेणार आहोत, कारण मुगाला सुद्धा पाणी सुटतं. हे जे पीठ आहे ते आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं घट्टच मळून घ्यायचंय, कारण आपल्याला ह्याच्या पुऱ्या करायच्या. पीठ मळून झालेलं आहे. ते आता मुरण्यासाठी झाकून 10 मिनिटं बाजूला ठेवूया. आणि तोपर्यंत ह्या मसाला पुरीबरोबर खाण्यासाठी मी तुम्हाला अगदी झणझणीत अशी दही खरडा चटणी दाखवते. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये 1 टीस्पून तेल घातलेलं आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या, 4 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 टीस्पून जिरं, अर्धा कप कोथिंबीर, पाव कप शेंगदाणे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे भाजून झालेलं आहे. थंड करण्यासाठी हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. हे थंड झालेलं आहे. आता मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. हे बघू शकता, असं छान जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी 1 कप दही घेतलंय, त्याच्यात सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. हे बघा, ही आपली दही खरडा चटणी तयार झाली. तेल एका बाजूला गरम होतंय आणि पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे. तर आता आपण पटकन पुऱ्या करून घेऊया. थोडंसं हातावर तेल घेऊन हे पुन्हा एकदा मळून घेऊया. याचे छोटे छोटे गोळे तयार करूया. गोळे तयार आहेत. आता इथे कणिक घेतली आहे, त्या कणकेत हा गोळा घोळवायचा आहे आणि पुरी लाटायची. आता ह्या सगळ्या पुऱ्या एकसारख्या दिसाव्यात म्हणून वाटीने ह्याला आकार देऊया. पुरी साधारण मध्यम लाटून घ्यायची आहे, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. आता आपण पुऱ्या तळून घेऊया.
मस्त अशा टम्म फुगलेल्या खुसखुशीत पोहे मसाला पुऱ्या तयार आहेत. त्याबरोबर झणझणीत अशी खरड्याची चटणीसुद्धा झालेली आहे. तर दसऱ्याला तुम्ही हा मेनू नक्की करून बघा आणि कसं झालंय ते आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. आणि अशा छान छान चटपटीत झणझणीत रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.